घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे. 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 जातीपातीनं गरिबानंदी भेदभाव हा माजला. भेदभाव हा माजला. भेदभाव हा माजला. एकजुटीती होईल कशी हो शिवाशिवीचा मामला. शिवाशिवीचा मामला. शिवाशिवीचा मामला. अरे मिळवा नांगर जातीपातीवर हो. मिळवा नांगर जातीपातीवर. एक दिलानं लढाई. आणि घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे. पोस्ट खातं मीच चालवून मीच उघडा नागडा. मीच उघडा नागडा. मीच उघडा नागडा. खात्यामध्ये राम रामनी पोटाला भाकर मिळेना. पोटाला भाकर मिळेना. पोटाला भाकर मिळेना. अरे अन्यायाला कहर गाठला हो. अन्यायाला कहर गाठला. आता झोपून काढ. आणि घरात बसून भागणार नाही आता रस्त्यावरती चला रे. घरात नमस्कार, मी राजकुमार अतकरे, महाराष्ट्र गोवा राज्य सर्कल सेक्रेटरी. आज 28 आणि 29 तारीख हा जो देशव्यापी खूप मोठा संप करण्यात आलेला आहे. ह्या संपाचं मुख्य कारण म्हणजे जुनी पेन्शन योजना जी आहे ते 2004च्या नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू करा. त्याचबरोबर ग्रामीण डाक सेवकाच्या ज्या काही डॉक्टर कमलेचंद्र समितीच्या शिफारशी आहेत त्या उर्वरित सर्व शिफारशी त्वरित लागू करा. तसेच आज जे काय ट्रेड युनियन फॅसिलिटीवर या सरकारचे बेकायदेशीर जे हल्ले चालू आहेत ह्या संघटना मोडीत काढायचं काम हे सरकार करतंय. याच्या विरोधात देखील हा संप आहे. आणि विशेष म्हणजे आजचा संप 28-29 तारखेचा हा जो संप आहे तो खाजगीकरणाच्या विरोधात आहे. यासाठी आज हा देशव्यापी संप झालेला आहे. आणि दिलेल्या आमच्या CHQच्या लीडरचा जो कॉल आहे तो FMPO असेल NFP असेल या दोन्ही संघटनेने जे आज देशाच्या वरच्या लीडरचे कॉल आहेत दोन्ही संघटनेच्या त्याच खाली सुद्धा आज डिव्हिजन लेवल असेल, सर्कल लेवल असेल, रिजनल लेवल असेल या दोन्ही संघटनेने मिळून एक संयुक्त कृती समिती स्थापन केली. आणि या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आज हा 28 आणि 29 तारखेचा देशव्यापी खूप मोठा संप सक्सेस करण्यात आलेला आहे. 100% पोस्टल व्यवस्था ही पूर्णतः कोलमडलेली आहे. आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागापासून पूर्णतः शहरी भाग हा पोस्ट ऑफिसचा एरिया, पोस्ट ऑफिस सगळे ऑफिस 100% बंद आहेत. निश्चित याचा परिणाम सरकारवर झालेला आहे. आणि निश्चित जोपर्यंत न्याय व हक्क आम्हाला मिळत नाही, जर एवढं करून देखील 2 दिवसाचा संप या सरकारनं ही जुनी पेन्शन योजना, डॉक्टर कमलेचंद्र समिती, खाजगीकरण या पद्धतीचे तसेच ट्रेड युनियनवर होणारे हल्ले हे जर नाही थांबवलं तर पुढे जाऊन या दोन्ही संयुक्त कामगार समिती FMPO असेल NFP असेल या दोन्ही संघटना मिळून पूर्ण इंडेफिनेट स्ट्राईक बेमुदत संप देखील केल्याशिवाय राहणार नाही.